या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। बैलगाडा शर्यतींचा मार्ग मोकळा। जागृत देवस्थान श्रीदेव जैतिराचा शुक्रवारी उत्सव आणि सिंधुदुर्ग नगरी प्राधिकरणची कधी होणार नगरपंचायत। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा। अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा। शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग। आजच प्रवेश घ्या। प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली। मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96। सिंधुदुर्ग नगरी नवनगर विकास प्राधिकरण गेली 25 वर्ष हे प्राधिकरण कार्यरत आहे आणि 25 वर्ष पूर्ण झाली आहेत प्राधिकरणाला। परंतु दुर्दैवाने नवनगर विकास प्राधिकरणाचं जे काही विकास आहे तो तितकासा झालेला नाही, ही वस्तुस्थिती आहे। खरं तसं जर म्हटलं तर ओरोसचं मुख्यालय म्हणून सिंधुदुर्ग नगरी नवनगर विकास प्राधिकरण म्हणून बघितलं जाते। जिल्ह्याची राजधानी म्हणूनही इकडे बघितलं जाते। सगळी ऑफिसेस म्हणजे सगळी कार्यालय, सगळी मुख्यालय प्राधिकरणामध्ये आहेत। मग ते जिल्हाधिकारी कार्यालय असो, जिल्हा परिषद आहे, पोलीस मुख्यालय आहे, जिल्हा न्यायालय आहे आणि आता तर अनेक बँकांची किंवा पोस्टाचं मुख्य ऑफिस हे नवनगर प्राधिकरण मध्येच आलेलं आहे। नागरीकरण वाढते, वस्ती वाढते, परंतु गेल्या 25 वर्षामध्ये जो काही पाहिजे तसा विकास सिंधुदुर्ग नगरी नवनगर विकास प्राधिकरणाचा होऊ शकलेला नाहीये। कालच जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार रवींद्र चव्हाण साहेब यांनी एक बैठक घेऊन सुशोभीकरण आणि विकास आराखडा तातडीने बनवा अशा सूचना दिलेल्या आहेत, असे निर्देश दिलेले आहेत। सिंधुदुर्ग नगरी नवनगर विकास प्राधिकरणाला 25 वर्ष पूर्ण झाली म्हणून शासनाने 25 कोटी रुपये देखील याच्यासाठी मंजूर केलेले आहेत विकास आणि सुशोभीकरणासाठी। त्याच्यातले तब्बल 8 कोटी रुपये प्राप्तही झालेले आहेत आणि 17 कोटी रुपये शिल्लक आहेत, ते लवकरात लवकर आणण्याची ग्वाही देखील पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिलेली आहे। रवींद्र चव्हाण यांनी काल झालेल्या बैठकीमध्ये सगळ्यांनाच थोड्याशा कानपिचक्या दिलेल्या आहेत की प्राधिकरणाचा विकास का थांबलेला आहे किंवा प्राधिकरण सुशोभीकरण आणि विकासासाठी काय करायला पाहिजे आणि किती तत्परतेने काम करायला पाहिजे यासाठी त्यांनी कानपिचक्या दिल्या। मात्र तेवढ्याच तत्परतेने आणि तेवढ्याच आत्मीयतेने ही कामं होणं हे देखील आवश्यक आहे। आपण थोडासा जर प्राधिकरणाचा जर इतिहास बघितला तर 25 वर्षापूर्वी जेव्हा हे प्राधिकरणाची स्थापना झाली त्यावेळेस तिथलं वस्ती, तिथलं नागरीकरण हे फार थोडंसं होतं। सकाळी ऑफिसेस भरली, एसट्या आल्या की त्या एसट्यांमधून येणारे कर्मचारी, अधिकारी हे संध्याकाळी 5, 5:30, 6 वाजेपर्यंत थांबायचे आणि त्यानंतर 6 नंतर जेव्हा एक एक एसटी त्या तालुक्याला मार्गस्थ व्हायची त्यानंतर 7, 7:30 वाजता संपूर्ण प्राधिकरण हे एकदम रिकामं होऊन जायचं। रस्त्यावरती एकदम चिडीचूप काळा अंधार असायचा। प्राधिकरणाच्या हद्दीमध्ये असलेलं सिव्हिल
हॉस्पिटल म्हणजे ज्याला जिल्हा सामान्य रुग्णालय म्हटलं जाते, की जिथे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून सर्वसामान्य रुग्ण हे तिथे येत असतात, त्यांचे नातेवाईक जेव्हा फाट्यावरून रात्री अपरात्री जेव्हा त्यांना हॉस्पिटलकडे जायचं असायचं त्यावेळेस काळोखातून ते जात असत आणि अनेक सरपटणाऱ्या जनावरांना त्यांनी बघितलेलं आहे. कित्येक वेळेस आणीबाणीचे प्रसंगही निर्माण झालेले आहेत. अशीच काहीची परिस्थिती होती 25 वर्षापूर्वी. हळूहळू जसा काळ लोटत चालला तसं थोडा थोडा विकास इथे होत गेला. परंतु प्राधिकरणाची सगळ्यात मोठी समस्या अशी आहे की प्राधिकरणाकडे स्वतःचा असा पैसा नाही. प्राधिकरणाच्या अंतर्गत असलेल्या ज्या जमिनी आहेत त्या जेव्हा विक्री केल्या जातात, त्यांचे जेव्हा लिलाव होतात त्यावेळेस जो निधी येतो त्या निधीमधून इथे विकासात्मक कामं केली जातात. त्याचप्रमाणे प्राधिकरणामध्ये जे कोणी कर्मचारी वर्ग आहे तो तांत्रिकदृष्ट्या सक्षम नाही. त्यांना फक्त एकूणच या सगळ्या गोष्टींचा लेखाजोखा ते मांडू शकतात. परंतु जर पाण्याचा प्रश्न उद्भवला, काही ड्रेनेजचा प्रश्न उद्भवला, इतर काही आग लागली तर काय करायला पाहिजे याच्यासाठीची तांत्रिक जी फौज किंवा टीम लागते ती प्राधिकरणाच्या एकूणच जो काही आत्ताचा जो काही स्टाफिंग पॅटर्न आहे त्याच्यामध्ये नाही. आणि तोच सगळ्यात कळीचा मुद्दा ठरलेला आहे. आपण जर बघितलं तर आता प्राधिकरणाची अशी अवस्था आहे की प्राधिकरणातून 2 ग्रामपंचायत सदस्य देखील निवडून दिले जातात ओरोस ग्रामपंचायतीमध्ये. परंतु ग्रामपंचायत प्राधिकरणाच्या अंतर्गत येणाऱ्या गोष्टींवरती खर्च करू शकत नाही, कारण त्याला तांत्रिक अडचणी निर्माण होऊ शकतात. त्यामुळे अशा एका वेगळ्या कचाट्यामध्ये हे सिंधुदुर्ग नगरी नवनगर विकास प्राधिकरण अडकलेलं आहे. एकूणच जर बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रात सिंधुदुर्ग नगरी नवनगर विकास प्राधिकरण हे एकमेव प्राधिकरण राहिलेलं आहे. याच्यापूर्वी असंच पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरण होतं. मात्र गेल्या काही वर्षांपूर्वी हे विकास प्राधिकरण बरखास्त करून तिथे महानगरपालिका झाली. सगळ्यात महत्वाचं म्हणजे गेली कित्येक वर्षांची इथल्या नागरिकांची मागणी आहे ती आहे नगरपंचायतीची. नगरपंचायत जर निर्माण झाली तर ऑटोमॅटिकली इथे सगळंच जे काय आहे ते कामाला लागेल. नगरपंचायतीचा एक विशेष असा स्टाफ येईल, नगरपंचायतीसाठी फंड येतील आणि त्यामधून इथली विकासात्मक कामं जी काय आहे ती होऊ शकतील आणि जे काही नागरीकरण वाढते, वस्ती वाढते त्याच्यावरती सुद्धा चांगल्या पद्धतीने इथे एक रचना होऊ शकेल. सिंधुदुर्ग नगरी ही अत्यंत सुबद्ध शहर म्हणून त्याची रचना केली गेली. परंतु आता जर आपण सिंधुदुर्ग नगरी प्राधिकरणातून जर फिरलो तर हे सुबक शहर कुठच्या कुठे हरवून गेले असंच आपल्याला दिसून येते. तसं जर बघितलं तर आता सध्याला प्राधिकरणाची जी लोकसंख्या आहे ती ओरोस गावाच्या लोकसंख्येच्या जवळजवळ तेवढीच आहे. 2,000 लोक, सुमारे 2,000 लोक नागरिक या प्राधिकरणामध्ये राहतात, वेगवेगळ्या ठिकाणी राहतात, वेगवेगळ्या झोनमध्ये राहतात. परंतु आज सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे इथे पाण्याचा आणि ड्रेनेजचा. पाणी हे जे तलावाचं, ओरोसच्या तलावाचं जे पाणी आहे त्याचं पाणी हे प्रत्येक इथे लोकांना दिलं जाते, ज्यांनी त्याचे कनेक्शन्स घेतलेले आहेत त्यांना दिलं जाते. परंतु आज गेल्या कित्येक वर्षांपासूनची ही जी काही पाईपलाईन टाकलेली आहे ती इतकी नादुरुस्त झालेली आहे की बऱ्याच वेळेस थोडासा पाण्याचा प्रेशर वाढला की हे पाईप असतात ते फुटून जातात आणि लोकांचा पाणी पुरवठा खंडित होतो. त्याच निर्माण झालेला आहे कारण गेल्या कित्येक वर्षामध्ये या पाईपलाईनची दुरुस्ती झालेली नाही. बऱ्याच वेळेस पावसाळ्यामध्ये जिथे पाईपलाईन फुटते किंवा जिकडे ड्रेनेजची व्यवस्था व्यवस्थित नसल्यामुळे किंवा ते पाण्याचा निचरा कुठे करायचा, ते पाणी न्यायचं कुठे याची माहिती नसल्यामुळे ड्रेनेजची फार गंभीर समस्या येत्या काही वर्षामध्ये प्राधिकरणामध्ये उद्भवणार आहे. सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे जसजसं नागरीकरण वाढत चाललेलं आहे तसतसं इथे जो काही कचरा आहे त्याचं डिस्पोजल हा एक फार मोठा प्रश्न इथे निर्माण झालेला आहे. कचरा कुंड्या आहेत, कचरा कुंड्यांमध्ये कचरा टाकला जातो आणि त्या कुंड्यांमध्ये बरेचसे कुत्रे म्हणजे 25, 30, 40 कुत्र्यांच्या टोळ्या ह्या त्या कचरा कुंडीजवळ बसलेल्या असतात. गेल्या काही वर्षामध्ये या कुत्र्यांकडून छोट्या मुलांवरती, कारण शाळेत जाणारी छोटी मुलं असतात किंवा रात्री जे नागरिक स्कूटरवरून मोटरसायकलवरून येतात त्यांच्या पाठी हे कुत्रे लागतात आणि बऱ्याच वेळेस कुत्र्यांनी चावा घेतल्याची प्रकरणं सुद्धा इथे झालेली आहेत. त्यामुळे ह्या कचरा कुंड्या, हे कचऱ्याचं डिस्पोजल कुठे करावं ह्याबाबत सुद्धा फार मोठा प्रश्न भविष्यामध्ये निर्माण होऊ शकतो किंवा आता देखील तो निर्माण झालेला आहे. कचरा गोळा करण्यासाठी मध्यंतरी एक सिस्टीम तयार केलेली होती, परंतु हा कचरा गोळा करून टाकायचा कुठे
जेव्हा तो आणावच्या हद्दीमध्ये टाकला गेला, आणावच्या ग्रामपंचायतीने त्याला ऑब्जेक्शन घेतलं. जेव्हा तो ओरोसच्या ग्रामपंचायतीच्या मध्ये टाकला गेला तेव्हा ओरोसच्या ग्रामपंचायतीने त्याच्यासाठी ऑब्जेक्शन घेतलं. मग हा एवढा दिवसाचा साठलेला कचरा टाकायचा कुठे, हा मोठा प्रश्न आहे. आणि त्यामुळे कचरा डेपो हा कुठे करावा हा देखील एक महत्वाचा प्रश्न आहे. ड्रेनेजच्या अनुषंगाने बघितलं तर गेल्या काही वर्षामध्ये जिल्हा परिषदेच्या ज्या कॉलनीज आहेत त्या कॉलनीज मधल्या ड्रेनेजमुळे तिथे डेंग्यू मलेरियाचे पेशंट देखील बऱ्याच वेळेस आढळून येतात. मध्यंतरी एका पेशंटचा दुर्दैवाने मृत्यू देखील डेंग्यूमुळे झालेला होता. आपण जेव्हा या सगळ्या कॉलनींची किंवा जिल्हा परिषद कलेक्टर ऑफिसच्या ज्या काही कॉलन्या आहेत, नागरिक त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या कॉलन्या आहेत, यांची जर आत्ताची परिस्थिती बघितली तर ती निश्चितच एक वेगळी आणि भयावह अशी आहे. मध्यंतरी टाक्यांवरती पत्रे घालण्याचं काम केलं गेलं, बिल्डिंगची रंगरंगोटी केली गेली, मात्र पाणी आणि ड्रेनेज याच्यासाठी जे काही करायला पाहिजे होतं ते अद्याप तिथे झालेलं नाही. आणि नेहमी पावसात हा प्रश्न उद्भवतो तो आहेच. आपण असं बघितलेलं आहे की आताच जे पालकमंत्र्यांनी या प्राधिकरणाच्या सुशोभीकरणासाठी आणि विकास आराखड्यासाठी त्वरित आराखडा तयार करा विकासासाठी असं जे सांगितलेलं आहे, नक्की हा विकास आराखडा म्हणजे कशा पद्धतीने तयार केला जायला पाहिजे याच्यावरती सुद्धा पूर्वी फार मोठं चर्वित चर्वण झालेलं आहे. मग इथला ड्रेनेजचा प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न असो, इथल्या गार्डनचा प्रश्न असो, अत्यंत सुंदर असं गार्डन इथे केलं गेलं. तब्बल 3 कोटी रुपये त्याच्यावरती खर्च केले गेले. मात्र आज त्या गार्डनची जी परिस्थिती आहे ती देखील भीषण अशी आहे. रात्रीच्या तिकडे पार्ट्या केल्या जातात आणि जेव्हा दिवसा माणसं त्या भागामधून जेव्हा जातात किंवा त्या बाजूने जातात तेव्हा दारूच्या बाटल्या, पडलेले वेफर्सचे वगैरे रॅपर्स हे दररोजचे चित्र आपण तिथे बघतो. आणि ह्या पार्ट्या कधी थांबणार असा प्रश्न देखील नागरिकांकडून तिथल्या उपस्थित केला जातोय. एकूणच पालकमंत्री चव्हाण साहेब यांनी हा जो काही निर्णय घेतलेला आहे कालच्या बैठकीमध्ये तो अभिनंदनीय आहे. कारण त्या दृष्टीने जर पुढे गेलं तर निश्चितच प्राधिकरणाची एक चांगली सुरुवात पुन्हा एकदा होऊ शकते. परंतु खरा कळीचा मुद्दा असा आहे की सिंधुदुर्ग नगरीचं पंचायत समिती किंवा त्याची नगरपंचायत होणार तरी केव्हा. जोपर्यंत ही नगरपंचायत होत नाही तोपर्यंत इथल्या नागरिकांना तितक्याशा सुविधा मिळणार नाहीत. जोपर्यंत इथली नगरपंचायत होत नाहीत तोपर्यंत इथल्या नागरिकांना किंवा इथल्या नगरपंचायतीला शासनाकडून फंड्स मिळणार नाहीत. आणि इथली जोपर्यंत नगरपंचायत होत नाही तोपर्यंत इथल्या विकासाचे जे मुद्दे आहेत ते तितकेशे प्रकर्षाने पुढे मांडलेही जाणार नाहीत. आज असलेले 2 अशासकीय सदस्य नगरपंचायतीसाठी सुद्धा आग्रही आहेत आणि ते अशासकीय सदस्य प्राधिकरणामध्ये आपापले मुद्दे देखील मांडत असतात. परंतु त्या मुद्द्यांवरती कार्यकरण करण्यासाठी प्राधिकरण कुठेतरी कमी पडतंय असंच दिसून येते. कारण सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्राधिकरणाकडे निधीची कमतरता आहे. एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवरती सिंधुदुर्ग नगरीचं गेल्या कित्येक वर्षाचं भिजत घोंगडं जे आहे ते पालकमंत्री रवींद्र चव्हाण सावरतील का आणि लवकरच सिंधुदुर्ग नगरीमध्ये नगरपंचायत होऊन एक जिल्ह्याचं मुख्यालय नगरपंचायतीच्या स्वरूपामध्ये विकास पावेल का हे बघणं निश्चितच औत्सुक्याचं ठरेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. माणगाव धरणवाडी ग्रामस्थांना रस्त्यांसारख्या सुविधा न मिळण्यास सरपंच मनीषा भोसले या जबाबदार आहेत. सरपंच या धरणवाडी ग्रामस्थांवर अन्याय करीत आहेत, त्यामुळे त्यांच्यावर कर्तव्यात कसूर केल्या प्रकरणाची निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रजित नायर यांची भेट घेऊन करणार असल्याची पत्रकार परिषदेत माजी बांधकाम आणि वित्त सभापती सगुण धुरी, माजी ग्रामपंचायत सदस्य दीपक काणेकर यांनी केली आहे. ते माणगाव तिठा येथील राधाकृष्ण हॉलमध्ये बोलत होते. माणगाव ग्रामपंचायत ही गेल्या 1958च्या सालापासून अस्तित्वात आली. तिथपासून या ग्रामपंचायतीचा कारभार अगदी सुरळीत चालला होता. कोणत्याही विकास कामाबाबत ग्रामपंचायतीकडे लोकांच्या तक्रारी नव्हत्या. पण आज जी काही निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या सरपंचा भोसले मॅडम इथं आल्यानंतर अनेक विकासाच्या कामांना खेटा घालण्याचा
त्या कामांना योग्य स्वरूप न देण्याचा, कामावर टाळाटाळ करण्याचा, पूर्वग्रह दूषित काम करण्याचा, असे अनेक प्रकाराने विकास कामांना इथं आळा बसलेला आहे. आणि त्या माध्यमातून विकास कामं होत नसल्यामुळे माणगावचे ग्रामस्थ त्रस्त झालेले आहेत. लोकांचा ग्रामपंचायतीवरचा विश्वास उडालेला आहे. लोकांना वाटायला लागले की गावाचा विकास थांबलेला आहे. तर ह्याचं कारण असं आहे की अनेक वर्ष 40 वर्षापूर्वी माणगाव येथील धरणवाडी इथला रस्ता हा येणं प्रकारे प्रलंबित आहे. रस्त्याचं काम झालेलं नाही आहे. त्या संदर्भात त्या वाडीतील लोकांनी, धरणवाडीतील लोकांनी रस्ता होण्यासाठी ग्रामपंचायतीचे दरवाजे झिजवले. त्यांनी संबंधित त्या BDOकडे गट विकास अधिकारी, जिल्हा परिषदचे अध्यक्ष म्हणा, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हाधिकारी यांच्याकडे अनेक प्रकारचे अर्ज विनंत्या करूनही आजही त्यांना मूर्त स्वरूपात रस्ता उपलब्ध झालेला नाही. म्हणून तिथल्या ग्रामस्थांनी जो रस्ता होण्यासाठी या मूलभूत सुविधा शासनाकडून मिळणाऱ्या मूलभूत सुविधा मिळण्यासाठी खासदार स्थानिक निधीतून रस्ता उपलब्ध झालेला आहे. त्यासाठी एक सन्माननीय खासदारांनी कुमार केतकर या खासदारांनी आपल्या स्थानिक विकास निधीतून 6 लाख रुपये या रस्त्यासाठी मंजूर केलेले आहे. आणि त्या रस्त्यासाठी जे काय आवश्यक कागदपत्र लागणार आहेत ते ग्रामपंचायतीकडे मागणी केल्यानंतर आज ती ग्रामपंचायत ते कागद देत नाही आहे. हेतू पुरस्कार जाणून बोलून ते काम न होण्याच्या दृष्टीने, लोकांना त्रास देण्याच्या दृष्टीने ग्रामपंचायतीने ते कागद अडकून ठेवलेले आहेत. त्यामध्ये हे काम उपविभागीय अधिकारी, सार्वजनिक बांधकाम उपविभाग कुडाळ 1 कडे असल्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी माणगाव ग्रामपंचायतीला माणगाव धरणवाडी रस्ता 250 मीटर खडीकरण आणि डांबरीकरण करणे याबाबत कामाचे कागदपत्र सादर करण्याबाबत सरपंच ग्रामपंचायत माणगाव यांना विनंती केलेली आहे. आणि सदर विनंती त्यांनी कागदपत्राची जी मागणी केलेली आहे ती पुढील प्रमाणे आहे की ग्रामपंचायत नमुना नंबर 23चा उतारा ग्रामपंचायतीने देणे. नंबर 2, काम अन्य योजनेतून प्रस्तावित अगर मंजूर नसल्याबाबत हमीपत्र देणे. नंबर 3, देखभाल दुरुस्ती. कारण काय, रस्त्या कामानंतरची मालमत्ता ग्रामपंचायतीची होते. त्या मालमत्तेसाठी जी पुढची दुरुस्ती देखभाल ही ग्रामपंचायतीने करायची असते. आणि त्यासाठी संबंधित खात्याने देखभाल दुरुस्तीसाठी हमीपत्र मागितलेलं आहे. आणि सदरचा रस्ता करण्यास ना हरकत प्रमाणपत्र मागितलं आहे. असे ही कागदपत्र ग्रामपंचायतीच्या माध्यमातून उपविभागीय अधिकारी, सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्रमांक 1 कुडाळ यांनी मागणी केली असता जवळजवळ या मागणीला आज 2-3 महिने होऊन गेले. अजूनपर्यंत माणगाव ग्रामपंचायतच्या सरपंच महोदयांनी या कागदपत्राची पूर्तता केली नाही. लोक सतत त्या ग्रामपंचायतीला जाऊन या कागदाची मागणी करतायत. तरी त्यांना उलटी सुट्टी उत्तरं देऊन, चुकीचे कागदपत्र देऊन, चुकीची माहिती देऊन दिशाभूल करण्याचा प्रयत्न सरपंच ग्रामपंचायत माणगाव करीत आहे. हा रस्ता लोकांच्या दृष्टीने जवळजवळ 150 लोक त्या वाडीत राहतात. 300च्या आसपास लोकांची त्या वाडीत राहतात. मतदार त्या वाडीत 250 मतदार आहेत. आणि अशा वाडीवर शासनाच्या मूलभूत सुविधा म्हणून मूलभूत सुविधा न मिळणे हे ग्रामपंचायतीला अशोभनीय आहे. त्यामुळे ग्रामपंचायत सरपंचाची मानसिकता ही त्या कामाच्या विरुद्ध असल्यामुळे विकास कामाच्या विरुद्ध असल्याचे दिसून येते. आणि शासकीय कामात व्यत्यय निर्माण करणे, त्याप्रमाणे त्या ग्रामपंचायत कारभार हा कायद्यातील कलम 38 अन्वये ग्रामपंचायतीने आपल्यावर कोणते आक्षेप न येण्यासाठी ही कामं केली पाहिजेत. आणि म्हणून ह्या विकासाला चालना देण्यासाठी, हे गावाचा विकास होण्यासाठी, गावातील विकासाची कामं पूर्ण करणे ही जबाबदारी सरपंच ग्रामपंचायतीची माणगावची असताना ग्रामपंचायत सरपंच भोसले मॅडम ह्या हेतुपुरस्कर जाणून बुजून कामामध्ये व्यत्यय निर्माण करतायत.
पूर्वग्रह दूषित त्या कामाच्या ज्या दृष्टीने त्याकडे पाहतायत आणि काम होऊ नये अशी त्यांची इच्छा आहे. आणि म्हणून त्या गावातील त्या वाडीतील ग्रामस्थ आज ग्रामपंचायत बांधकामासमोर घंटानाद करीत बसले आहेत, उपोषण करतायत, साखळी उपोषण करतायत. तरी ग्रामपंचायत सरपंच त्याकडे कांडोळा करत आहे, कोणत्याही दुर्लक्ष करत आहे आणि त्यांना कोणतीही माहिती देत नाही. महत्त्वाचा दुसरा मुद्दा, गट विकास अधिकारी पंचायत समिती कुडाळ यांनी वारंवार त्यांना नोटिसा देऊन त्यांनी कोणत्याही गट विकास अधिकाऱ्यांचे आदेश पाळलेले नाही. गट विकास अधिकाऱ्यांचे आदेश गुंडाळून ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे या रस्त्यावर यापूर्वी कोर्ट केसेस झालेले आहेत आणि सन्माननीय जिल्हा सत्र न्यायालयाकडून हा रस्ता होण्याच्या संदर्भात योग्य ते आदेश देण्यात आलेले आहेत. परंतु या सरपंचाने आज कोर्टाचा अवमान केलेला आहे. कोर्टाचे आदेशही गुंडाळून ठेवलेले आहेत. कोर्टाचे आदेशही सरपंच मानत नाही, त्यांचं पालन होत नाही आणि त्यावर कोर्ट कमिशन सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि कोर्टाचा आदेशही सरपंचाने न पाळल्यामुळे सन्माननीय जिल्हा सत्र न्यायालयाचा अवमान या नांदगाव ग्रामपंचायत सरपंचांनी केलेला आहे. तर त्या संबंधात शासनाने पूर्णपणे याकडे लक्ष देऊन या गावाचा विकास थांबलेला आहे, विकासाची प्रक्रिया थांबलेली आहे, ती पूर्ण करावी अशी आम्ही आपले कलेक्टर साहेब मुख्य कार्यकारी अधिकारी सिंधुदुर्ग याकडे विनंती करत आहोत. त्याची कृपया जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सिंधुदुर्ग, गट विकास अधिकारी पंचायत समिती कुडाळ याने योग्य ती काळजी घ्यावी आणि सदरची कामं होत नसतील, सरपंच करत नसतील तर ग्रामपंचायत कारभार या कायद्यातील कलम 38 मधील तरतुदीप्रमाणे पार पाडणे हे सरपंचांचे कर्तव्य असून ते कर्तव्य पार पाडत नसल्यास किंवा पार पाडण्यास कसूर केल्यास कलम 39 अन्वये त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी ग्रामस्थांची इच्छा आहे, त्यांची मनोकामना आहे. कारण विकास कामासाठी आज ग्रामस्थ तळमळत आहेत. नंबर 2, लोकांना चुकीचे कागदपत्र देणे, ज्याने त्याचा विकास कामाला खो घालणे, जिल्हा सत्र न्यायालयाच्या आदेशाचे पालन न करताना कोर्टाचा अवमान करणे, पंचायत समिती जिल्ह्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे आदेश न पाळणे, गावाच्या मूलभूत विकासाला जाणून बुजून पूर्वग्रह दूषित हेतुपुरस्कर विरोध करणे हेच काम आज सरपंच ग्रामपंचायत बांधल्यानंतर चालू आहे. कृपया वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यावर लक्ष देऊन हे काम पूर्णत्व द्यावे अशी मानगाव ग्रामस्थांची, मानगाववासियांची नम्र विनंती जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सिंधुदुर्ग, गट विकास अधिकारी पंचायत समिती कुडाळ याकडे करीत आहोत. याची कृपया नोंद घ्यावी अशी विनंती आहे. त्यांच्याबाबत तशी मागणी मी करणार आहोत. जर ह्या सरपंच ग्रामपंचायत मानगावने हे रितसर कागदपत्र ग्रामस्थांना पुरवले नसतील किंवा उपविभागीय बांधकाम उपविभाग कुडाळ एकला दिलं नसतील तर तशी मागणी करणे हे ग्रामस्थांना क्रमप्राप्त आहे, त्याशिवाय इलाज नाही दुसरा. साहेब नमस्कार. विषय असा आहे की सदर रस्ता हा कुमार केतकर यांच्या काँग्रेसच्या खासदारांच्या निधीतून हा मंजूर झालेला आहे. या रस्त्यासाठी आवश्यक जी कागदपत्र आता बिल साहेबांना आपण सांगितले, सगळं इतंबूर या ठिकाणी साहेबांनी सांगितले, त्याचप्रमाणे जी कागदपत्र जी पाहिजे होती ते या ठिकाणी सरपंच महोदयाने हेतुपुरस्कर दिले नाही. आज राज्यामध्ये पाहायला गेलं तर आज महाविकास आघाडीमुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना एकत्र येऊन काम करण्याचे प्रयत्न करत आहेत. परंतु ह्या स्वतःच्या निधीला शिवसेना या ठिकाणी, काँग्रेसच्या निधीला या ठिकाणी शिवसेना या ठिकाणी अडवते आणि हा निधी खर्चवण्यासाठी बीजेपीवाले, भारतीय जनता पार्टीचे नेते सन्माननीय रणजित देसाई साहेब, सन्माननीय निलेश साहेब किंवा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी विकास व्हावा या एका अजेंड्यासाठी या ठिकाणी या मानगावमध्ये भांडतायत, त्या सरपंचाला वेळेवर धारेवर धरतायत. आता आमची एवढीच म्हणणं आहे की या सरपंचाला जाग येणार तरी कधी. प्रशासकीय लेवलची जी लढाई आहे या ठिकाणी मी तुम्हाला निश्चित या ठिकाणी कागदपत्र प्रूफ करतोय की पंचायत समितीचे आमचे गट विकास अधिकारी यांनी त्यांनी स्पष्ट आदेश काढले आहेत की तुम्ही न्यायालयाचा अवमान करतात, तुम्ही त्वरित रस्त्यासंबंधित कागदपत्र द्या. हे पहिलं पत्र दिलं, हे साधारण पत्र 25/4 दिलं. त्यानंतर सन्माननीय परत गट विकास अधिकाऱ्यांना स्मरणपत्र काढलं, ते 10/5 काढलं. त्यावेळी त्यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे की संबंधित रस्त्यासंदर्भातले कागद आपण न दिल्यास आपल्याला कारवाई योग्य ती करण्यात येईल, हे दिलेलं आहे. त्यानंतर सन्माननीय आमचे जे हे आहेत
विशाल तनपुरे साहेब उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत सिंधुदुर्ग यांच्यानी सुद्धा या ठिकाणी स्पष्ट भाषेत त्यांना या ठिकाणी बजावलं होतं की आपण संबंधित अधिकाऱ्यांनी जे काय आपल्या सूचना दिल्या आहेत त्याचे आपण त्वरित पालन करावे. हे सर्व कागदपत्र दिले आहेत. यापूर्वी सन्माननीय जे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय कमलाकर रणदेवे साहेब होते, त्यांनी साहेब पण या रस्त्याला सवलत संरक्षण घेऊन या ठिकाणी रस्त्यासाठी काम केलेलं आहे. एवढं सर्व कागदपत्रे असूनही या सरपंच महोदय हेतू पुरस्कार आपले वैयक्तिक काही नातेसंबंध जपण्यासाठी किंवा वैयक्तिक काही हेवेदावे जपण्यासाठी या ठिकाणी या सरपंच महोदय या रस्त्यासाठी खीळ मारत आहे. याविरोधात आमची तीव्रपणे त्यांची नाराजी आहे आणि त्यांचा निषेध आहे. असं आम्ही आताच आम्हाला आमच्या निदर्शन आलं आहे की कुठेतरी त्यांच्याशी नातेवाईक आहेत असं आम्हाला कळलं आहे. आता कदाचित आपल्या या पदाचा गैरवापर करून त्यांना कुठेतरी संरक्षण करावं असं त्यांची असं दिसून येत आहे असं आम्हाला वाटतं. आमची यापुढे भूमिका स्पष्टपणे आहे की आम्हाला या ठिकाणी खालच्या स्तरावर जाऊन राजकारण करायचं नव्हतं. सरपंच महोदयांना जे काय लागेल ते सहकार्य करायला आम्ही नेहमी तत्पर, आजही तत्पर होतो, उद्याही तत्पर आहोत. आज जर या सरपंचांनी या ठिकाणी तुम्हाला आवर्जून सांगायला प्रयत्न सांगतोय मी, या रस्त्याला सन्माननीय राणे साहेबांच्या निधीतून खासदार निधीतून 5 लाख रुपये साहेब या ठिकाणी मंजूर झाले आहेत. अशा प्रकारचं जर आरमोठे धोरण या सरपंच महोदयांचं असेल तर या गावाचा विकास कसा व्हायचा. म्हणून आम्ही या सरपंचाच्या विरोधात आम्ही सर्व माणगाव ग्रामस्थ एकत्र येऊन यापुढे सीओ साहेबांना भेटून सन्माननीय आयुक्तांकडे या संदर्भात लेखी तक्रार करून या मॅडमांची निलंबनासाठी आम्ही या ठिकाणी मागणी करणार आहोत. वस्तुस्थिती त्या रस्त्याची सन्माननीय निलेश साहेब स्वतः जातीनिशी जागेवर येऊन त्या वाडीच्या ग्रामस्थांना भेटलेले आहेत आणि त्यांना त्यांनी पूर्णपणे आश्वासन दिले की तुमच्या या पुऱ्या विषयाला या लढाईमध्ये आम्ही तुमच्यासोबत आहोत, एकजुटाने आम्ही तुमच्यासोबत आहोत असं सांगितलेलं आहे. या ठिकाणी आता सर्वस्व नेते त्यांचे वैभव नाईक असल्यामुळे वैभव नाईक या विषयावर नक्कीच म्हणावं की त्यांचा या ठिकाणी अंकुश नाही, त्यांना या ठिकाणी राजकारण करायचं आहे असं दिसतंय या ठिकाणी. या ठिकाणी दबक्या आवाजामध्ये अशी चर्चा आहे की ह्या सरपंच महोदय हे या नेत्यांना कोणा विचारत नाहीये, त्यांना कोणाला विश्वासात घेतच नाही असं त्यांचे पदाधिकारी म्हणत आहेत. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. नराचा नारायण म्हणून प्रसिद्ध असलेल्या दक्षिण कोकणातील जागृत देवस्थान वेंगुर्ला तालुक्यातील तुळस येथील श्रीदेव जयतीर उत्सवाला 19 मे पासून सुरुवात होत असून भाविकांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. तुळस येथील श्रीदेव जयतीर हे अतिशय जागृत देवस्थान आहे. नराचा नारायण म्हणजेच माणसाचा झालेला देव म्हणून भक्तांच्या हाकेला धावणारा श्रीदेव जयतीर हे तुळसचं ग्रामदैवत. या श्री जयतीर देवाचा वार्षिक जत्रोत्सव 19 मे पासून सुरू होतोय. या उत्सवाला हजारो भाविक उपस्थित राहत असल्यानं येथील गावकर मंडळी, तुळस देवस्थान स्थानिक सल्लागार उपसमितीनं, ग्रामस्थ यांच्या वतीनं चोख नियोजन करण्यात आलंय. जयतीर मंदिर परिसरातील देवघर तसेच इतर मंदिरांना आकर्षक रंगरंगोटी करण्यात आली आहे. मंदिर परिसरात विविध प्रकारची दुकानं थाटण्यास व्यापाऱ्यांची लगबग सुरू झाली आहे. या उत्सवास मुंबई, रत्नागिरी, कोल्हापूर, बेळगाव, सिंधुदुर्गसह नजीकच्या गोवा राज्यातून भाविक देवदर्शनासाठी मोठ्या प्रमाणात दाखल होत असतात. यावर्षी जयतीर आणि कवळास मे महिन्यातच येत असल्या कारणानं गर्दीचा उच्चांक होणार असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. दरम्यान 11 दिवस चालणाऱ्या या जयतीर उत्सवाची सांगता 29 मेला कवळास उत्सवानं होणार आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. राज्यातील बैलगाडा शर्यतींवरील बंदी सुप्रीम कोर्टानं हटवली आहे. बैलगाडा शर्यतींच्या परवानगीबाबत सुप्रीम कोर्ट अंतिम निकाल दिलाय.
घटनापीठानं सुनावणीनंतर याबाबतचा निकाल राखून ठेवला होता. तामिळनाडूतील जल्लीकट्टू आणि महाराष्ट्रातील बैलगाडा शर्यतींचा मार्ग मोकळा झालाय. सुप्रीम कोर्ट काय निकाल देणार याकडे बैलगाडा प्रेमींचं लक्ष लागलं होतं. अखेर 12 वर्षांच्या कायदेशीर लढाईनंतर बैलगाडा शर्यत प्रेमींसाठी मोठा दिलासा आहे. महाराष्ट्रातला बैलगाडा शर्यतींबद्दलचा राज्य सरकारचा कायदा वैध असून आता बैलगाडा शर्यतींपुढील सर्व अडथळे दूर झाले. सुप्रीम कोर्टानं बैलगाडा शर्यतींना परवानगी दिली आहे. तामिळनाडूतील जल्लीकट्टू, कर्नाटकातील कांबळ्यावरील बंदी देखील सुप्रीम कोर्टानं हटवली आहे. डिसेंबर 2021 मध्ये सर्वोच्च न्यायालयानं महाराष्ट्रातील बैलगाडा शर्यतींवरची बंदी हटवली होती. या निर्णयानं ग्रामीण महाराष्ट्राला मोठा दिलासा मिळाला होता. मात्र त्यानंतर संबंधित कायद्याला आव्हान देणाऱ्या याचिका दाखल करण्यात आल्या. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं निकाल दिलाय. निर्णय देताना सुप्रीम कोर्टानं निकालात स्पष्ट म्हटलंय की महाराष्ट्रानं बैलगाडा शर्यत, तामिळनाडूनं जल्लीकट्टू आणि कर्नाटकनं कंबालाबाबत जे कायदे केले ते वैध आहेत. जल्लीकट्टू हा खेळ तामिळनाडूच्या संस्कृतीचा भाग आहे, त्यामुळे कोणतेही नुकसान होत नाही. जर प्राण्यांना क्रूर पद्धतीनं वागणूक दिली तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. मात्र सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर बैलगाडा शर्यत प्रेमी आयोजकांनी जल्लोष साजरा केला. सिंधुदुर्गातील बैलगाडा शर्यत प्रेमींच्या काय भावना आहेत पाहूया. आज सकाळी अर्ध्या तासापूर्वी आम्हाला बातमी मिळाली होती की सुप्रीम कोर्टाने बैलगाडी शर्यती पूर्णतः परवा जी बंदी होती ती हटवली आहे. त्यामुळे आज आम्ही सगळे बैलगाडी शौकीन आयोजक आणि आम्ही स्वतः स्पर्धक सर्व खुश आहोत. सर्वपर्यंत सगळे खुश आहोत. त्याबद्दल आम्ही आता फटाक्याची माळ लावून सगळ्यात आनंद साजरा करणार आहोत. खरोखरच ह्या कोर्टाच्या निर्णयाचं आम्ही सर्वप्रथम स्वागत करतो आणि खरोखर दिलासादायक शेतकऱ्यांना आणि बैलगाडी स्पर्धावाल्यांना एक दिलासादायक बातमी आहे. तसंच ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना आणि बैलगाडी स्पर्धेसाठी ज्या ज्या ठिकाणी आमच्या शासन म्हणून जी काय मदत लागेल ते आपण 100% करू. तसंच येणाऱ्या काळात आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक भव्य दिव्य अशी स्पर्धा पण बैलगाडी स्पर्धा पण भरवणार आहोत. त्याच्यासाठी आपले उद्योग मंत्री उदयजी सामंत असतील, दीपाबाई केसरकर असतील आणि रत्नसिंधूचे आमचे सदस्य किरणशेठ सामंत असतील आणि माननीय आमदार आमचे रवींद्र पाठक साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली नजीकच्या काळात जर समजा शक्य झालं तर ह्या सीझनला नसेल तर पुढच्या सीझनला आपण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन करून अशी भव्य दिव्य अशी मोठी स्पर्धा भरू. कारण काय आमचं सरकार असेल, आमचे नेते असतील हे कायमस्वरूपी शेतकऱ्यांच्या पाठीशी असतात आणि शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद येऊ देत याच्यासाठी ते कायमस्वरूपी प्रयत्न करत असतात. त्याप्रमाणे त्यांनी सांगितलं ते 100% येणाऱ्या नजीकच्या काळात तुम्हाला त्याचा प्रत्यय येईल. आजच मी अर्ध्या तासापूर्वी बातमी ऐकली न्यूजवरती की बैलगाडी शर्यतीवर सर्व बंदी उठवली. हे ऐकता क्षणी मी कुडाळात जाऊन स्वतः 1000ची माळ आणून घरासमोर लावली. खूप जल्लोषबाजी केली. अत्यंत आम्हाला खूप आनंद झाला. मलाच काय, मी स्वतः स्पर्धक नाही, माझ्यासोबतचे सगळे स्पर्धक आयोजक आणि जे काही शौकीन आहेत त्या सगळ्यांना भरपूर आनंद झालेला आहे. आणि हा निर्णय दिल्याबद्दल आम्ही सुप्रीम कोर्टाचे मनपूर्वक आभार मानतोय. आयोजन आमचे बाबा चंद्रकांत वाटवे गेली कित्येक वर्ष म्हणजे नाही म्हटलं 20 वर्ष तरी ते आयोजन करतायत आणि आम्ही स्वतः सुद्धा एक स्पर्धक आहोत. आम्ही कोल्हापूर, बेळगाव, रत्नागिरी या सर्व जिल्ह्यात जाऊन आम्ही प्रत्येक शर्यतीत सहभाग घेतो. तसेच आम्ही नंबरही कमवतो. पहिला, दुसरा, तिसरा हा नंबर आम्ही कमवतो. सध्या इथे महाराष्ट्रात बंदी असल्यामुळे आम्ही कर्नाटकला आमची जोडी नेतो शर्यतीला. त्यामुळे तिथे कर्नाटकला जाऊन सुद्धा आमच्या बैलांनी आमचं नाव केलेलं आहे. आणि अशा प्रकारे आता महाराष्ट्राचं आम्हाला आता परमिशन मिळाल्याबद्दल आम्ही खूप खूप खुश आहोत. नमस्कार, मी दिगंबर मांजरेकर. आज सर्वोच्च न्यायालयामध्ये बैलगाड्याविषयी निर्णय होणार आहे. बैल हा शेतकऱ्यांचा आत्मा आहे. कारण ज्यावेळी मी स्वतः सलग 3 वर्षे बैलगाडी शर्यत राबवतो आहे. मी स्वतः बघितले रत्नागिरी, सिंधुदुर्ग पूर्ण महाराष्ट्रातून बैलगाड्या आमच्या स्पर्धेसाठी येतात आणि ते स्वतःच्या मुलाप्रमाणे बैलांना जपतात. म्हणून काही लोकांनी ज्या बैलगाड्यांवरती जी बंदी घालण्याचा प्रकार केला आहे तो खूपच चुकीचा आहे. माझ्या मते बैलगाडी शर्यती राबवण्यात यावी आणि सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला आहे तो उठून पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये शेतकरी सुखी होण्यासंदर्भात बैलगाडी स्पर्धा राबवण्यात यावी. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बैलगाडा शर्यतींचा मार्ग मोकळा. जागृत देवस्थान श्रीदेव जैतिराचा शुक्रवारी उत्सव आणि सिंधुदुर्ग नगरी प्राधिकरणची कधी होणार नगरपंचायत.
हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स शिअर सॉफ्टनेस ऑफ टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.